श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. ओम नमोजी जगद्गुरु उदारा श्रीमद भीमा तीरविहारा पुराणपुरुषा दिगंबरा ब्रह्मानंदा सुखाब्दे तू सकळ श्रेष्ठ साचार तूचे आदी मायेचा निजवर ब्रह्मा विष्णू महेश्वर तिघे पुत्र निर्मिले अनंत ब्रह्मांडे त्या हाती तूचे घडविसी जगतपती सकळ देव वर्तती तुझे या सत्ते करुणिया तूची जाहलासी गजवदन चतुर्दश विद्यांचे भुवन महासिद्धी कर जोडून सदा तिष्ठती तुझ पुढे. जय अनंत कल्याण वरदमूर्ती त्रैलोक्य भरित तुझी कीर्ती सुरासुर तुझ नमिती श्री गणपती दयार्णवा अरुण संध्या रागरत्न ज्योती की उगवला बाळ गभस्ती तैसी गणपती तुझी अंगकांती आरक्तवर्ण दिसतसे की शेंदुरे चर्चिला मंदाराचळ परमतेज झळके सोज्वळ विशाळ उदर दोंदिल माझी त्रिभुवन साठवले दुग्ध समुद्री ओपिले की निर्दोष यश आकारले तैसे शुभ्र वस्त्र परिधान केले ध्यानी मिरवले भक्तांच्या विनायक रिपूचे कटी सूत्र तळपे विराजमान विचित्र जांबू नद सुवर्ण पवित्र याचे अलंकार सर्वांगी जैसा पौर्णिमेचा नक्षत्रनाथ तैसा एकदंत झळकत की सौदामिनी लखलखित मेघमंडळा वेगळी परशु अंकुश इक्षुदंड पाशगदा दंतखंड पंकज आणि कोदंड अष्टहस्ती आयुधे गणपती तुझे नृत्य देखोन सदाशिव सदा सुप्रसन्न सकळ देव टाळ घेऊन उभे राहती नृत्यकाळी धीमकिटी धीमकिटी तकधा विचित्र राग गौलता संगीतशास्त्र नृत्यकळा देखोनी देवांचे नेत्र पाती हालवू विसरले गंडस्थळींचा दिव्य अमोद त्यावरी ऋणझुणती षटपद सव्यभागी देवांचे वृंद वामभागी दानवपै अष्टसिद्धी चामरे घेऊनी वरी वारिती अनुदिनी शृंगी भृंगी मृदंगी दोनी वाद्यकळा दाविती सुरासुर पाहाती नृत्य कौतुक जेथे जेथे तुटे थाक मान तुकाविती ब्रह्मादिक ताल संकेत देखता हस्तसंकेत दावी गणपती तळितप्राय मुद्रिका झळकती सर्व अलंकारांची दीप्ती पाहाताम भुलती शशी सूर्य ऐसा तू महाराज गणनाथ तुझे कोणा वर्णवे महत्व आरंभिला हरिविजय ग्रंथ पाववी हा सिद्धी ते जैसा अर्भक छंद घेत पिता कौतुके लाड पुरवीत तैसे येथे पदरचना समस्त गजवदना पुरवी तू तुझे नाम घेता गणपती विघ्ने बारा वाटा पडती जैसा प्रकटता झंझा मारुत जलद जाल वितुळे पै मृगेंद्र येतो ऐकता कानी मातंगा पळता थोडी मेदनी की हरिनाम घोष ऐकता कानी दुरी पळती भूते प्रेते की जागा देखोनी घरधनी तस्कर पळती तेच क्षणी तैसे तुझे नाम घेता वदनी विघ्ने पळती गजवदना देवा तुझे स्तवन न करावे आकाशा गवसणी न घालावे जलनिधी कैसा साठवे मुंगीचे या उदरात पृथ्वीचे वजन न करी कोणी मुष्टी न माये वासरमणी ब्रह्मांड विदारिता वायुबांधोनी पालवी कोणा आणवे ऐसा तू सिद्धी विनायक तुझ दुसरा नसे नायक तुझ्या कृपेने सकळीक शब्द ब्रह्म आकळे आता नमो वागेश्वरी परा पश्यंती मध्यमा वैखरी चहुवाचांची ईश्वरी कमलोद्भवतनयाजे आंबे तुझी कृपा जोडे तरी मुकाही वेदशास्त्र पढे तू स्नेहे पाहसी पाषाणाकडे तरी तो होय महामणी मात तुझे निवरदानी जन्मांधही पारखी रत्नी रंकते होती राणी कृपेणे तुझ्या सरस्वती तू कवी मानस मानदोस रत्न सकल मातृकांचे निज जीवन आंबे तुझे चातुर्य देखोन रमा उमा लज्जित तुझे सौंदर्य देखोनी गाढे मन्मथ होवोनी राहिले वेडे अष्टनायिका तुझ पुढे अधोवदन पाहती
तू बोलसी जेव्हा वागेश्वरी, दंत तेजे झळके धरित्री, तेथीचे कडे निर्धारी, पद्मराग पै होती. अंबे तुझे जेथे उमटती चरण, तेथे लोळे वसंत येऊन, त्या सुवासा वेधून भ्रमर तेथे रुंजते. तुझ्या अंगेच्या सुवासे करुणी, दाही दिशा गेल्या भरोनी, परब्रह्मी उठली जे ध्वनी, आदी जननी तेची तू. तप्त सूर्या जैसे सुरंग, तैसे जननी तुझे सर्वांग, पंकज नेत्र सुरेख चांग, अधरबिंबा सारिखे, सरळ नासिका विशाळ भाळ, करणी तटंकांचा झळाळ, की शशी सूर्य निर्मळ, करणी येऊन लागले. करणी मुक्त घोंस ढाळ देती, गंडस्थळी दिसे प्रदीप्ती, की नक्षत्रपुंज एकत्र स्थिती, करणी लागती शारदेच्या, गळा मोतियांचे दिव्यहार, शुभ्र कंजुके शुभ्र वस्त्र, आपाद मस्तकावरी समग्र, दिव्य अलंकार झळकती. आरूढली हंसासनी, दिव्य वीणा हाती घेऊनी, आलाप करिता मधुरध्वनी, सुरासुर आयगोनी तटस्थ, सुरासुर गणगंधर्व, सिद्धचारण मुनिपुंगव, अंबे तुझ्या चरणी भाव, धरिती सर्व आदरे. श्रीधर निज भावे करुण, जननी तुझा अनन्य शरण, माझ्या जिव्हागरी राहोन, हरिविजय ग्रंथ बोलवी. गणेश सरस्वतीचे स्तवन, वदविले जेणे दये करुण, तो ब्रह्मानंद श्री गुरुपूर्ण, त्याचे चरणबंधू आता. तो ब्रह्मानंद पिता निश्चिती, सावित्री तयाची शक्ती, ही तो आदी पुरुष मूळ प्रकृती. माता पिता वंदिली, ब्रह्मचर्य गृहस्थाश्रम करून, पानप्रस्थही आचरून, संन्यास दीक्षा घेऊन, त्रिविधा आश्रम त्यागिले. पंढरीये भीमातटी, समाधिस्थ वाळवंटी, पूर्णज्ञानी जैसा धूर्जटी, तापसियान माझी श्रेष्ठ, ज्यासी बाळपणापासून परनारी माते समान, परद्रव्य पाहे जैसे बमन, आनंद घनस्वरूप पै, कामादिक षडवैरी, जेने लोटोनी घातले बाहेरी, ज्याच्या कृपावलोकने निर्धारी, ज्ञान होय प्राणिया, जे निस्सीम वेदांत ज्ञान, ते जास करतला मलक पूर्ण, वंदिले तयाचे चरण, ग्रंथारंभी आदरे. गुरुपद सर्वात श्रेष्ठ, त्याहून नाही कोणी वरिष्ठ, कल्पवृक्ष म्हणावा विशिष्ट, तरी कल्पिले पुरवी तो, माता पितयांसमान, जरी म्हणावा सद्गुरु पूर्ण, ती उपमा येथे गौण, न घडे जाण सर्वथा, ज्या ज्या जन्मा जाय प्राणी, तेथे माझ्या बापे असती दोन्ही, परी सद्गुरु कैवल्यदानी, तो दुर्लभ सर्वदा. जरी अनंत पुण्यांच्या राशी, तरीच भेटी सद्गुरुशी, नाही तरी व्यर्थ नरदेहासी, येऊन सार्थक काय केले, श्री गुरु वाचून होय ज्ञान, हे काळत्रयी न घडे पूर्ण, आत्मज्ञाना वाचून सुटका नव्हे कल्पांती, श्रीरामावतार परिपूर्ण, तोही धरी वसिष्ठाचे चरण, श्रीकृष्ण ब्रह्म सनातन, अनन्य शरण सांदीपना. व्यास नारदासी शरण रिघे, इंद्र बृहस्पतीच्या पाया लागे, उमा शिवासी शरण रिघे, आत्मज्ञान प्राप्तीसी, शुक नारद प्रल्हाद, वाल्मिक वसिष्ठादी ऋषिवृंद, इतुके हे गुरुपद कमळीचा अमोद, भ्रमर होनी सेविती. उद्धव अर्जुनादिक भक्त, गुरुभजनी रतले समस्त, अपरोक्ष ज्ञान प्राप्त, सद्गुरु वाचून न घडे. दुग्धीच नवनीत असे, हे अबाल वृद्ध जाणतसे, परी मंथनाविण कैसे, हाती सापडे सांगपा, उगेचे दुग्ध घुसळिले, अवघा वेळ जरी शोधिले, परी ते हातवटी वेगळे, नवनीत न सापडे. जेथे जेथे प्राणी बैसत, तेथे तेथे निधानी असती बहुत, परी अंजन नेत्री न घालिता सत्य, न सापडती खाणीताही, नेत्र उत्तम सतेजपणी, परी नुगवता वासरमणी, जवळी पदार्थ असोनी, न दिसे नयनी प्राणिया. तैसे सद्गुरुसी शरण न रिघता, अपरोक्ष ज्ञान न लागे हाता, या लागे ब्रह्मानंदासी तत्वता, शरण अनन्यमी असे. श्री गुरुराया तू समर्थ, हा हरिविजय आरंभिला ग्रंथ, शेवटासी पावो यथार्थ, तुझ्यावरे करुनिया. तू मेघ वर्षसी दयाळ, तरीच हे ग्रंथ रोप वाढेल, साधक चातक तृप्त होतील, भक्तीची ओल बहु होय.
माता करी प्रतिपाळ, तो वाढो लागे बाळ. तुझ्या कृपे विण बोल, न बोलवे सर्वथा. जोवरी नाही वाजविता, तो पावा न वाजे सर्वथा. सूत्रधारण हालविता, काष्ठपुतळा नाचेना. ऐसे ऐकोनी श्री गुरुनाथा, म्हणे सिद्धी पावेल सकळ ग्रंथ. आता वंदो श्रोते संत, जे कृपावंत सर्वदा. जे चातुर्यार्णवींची रत्ने, के शांतिभूमींची निधानी. की भक्तिवनीची सुमनी, विकासली साजिरी. की ते वैराग्य अंबरीचे दिनकर. की अक्षय विज्ञानानंदचंद्र. की अपरोक्ष ज्ञानसमुद्र, न लागे अंत कोणाते. की ते प्रेमगंगेचे ओघ. की ते स्वानंद सुखाचे मेघ. अखंड धारा मोघ, वर्षती मुमुक्षु चातका. की ते श्रवणामृताचे कुंभ. की ते कीर्तनाचे अचल स्वयंभ. की ते स्मरणाचे सुप्रभ, ध्वजचे पूर्ण उभारले. की ते हरिपद्मींचे भ्रमर. की विवेकमेरूंचे शृंगे सुंदर. की ते क्षमेचे तरुवर, चिदाकाशी उंचावले. की ते मननजळींचे मीन. की ते भवगजावरी पंचानन. की परमार्थाची सदने पूर्ण, निर्मळ शीतळ सर्वदा. की ते दयेचे भांडार. की उपरतीचे माहेर. की कीर्तीची जहाजे थोर, भक्तिशीळ फडकेवरी. की ते परलोकीचे सोयरे सखे. की ते अंतकाळीचे पाठी राखे. वैकुंठनाथ ज्यांचे भाके, कुंतो नितिष्ठे त्यापाशी. ऐसे ते महाराज संत, जे सकळांवरी कृपावंत. जे दीनवत्सल भेदरहित, आपपर नेणतीजे. देवां समान म्हणावे संत, हे गोष्टीच असमंत. देव जैसी भक्ती देखती सत्य, होती तैसे प्रसन्न. जे सेवा करीती बहुत, त्यास उत्तम फळ देत. जे भजन न करीती यथार्थ, त्यावरी देव कोपती. त्या सदरिद्र आणोनी, प्राणियांचे पाडती अधपतनी. तैसे नव्हे संतांची करणी, समसमान सर्वांते. सर्वांवरी दया समान, एक उत्तम एकहीन. हे न देखतीच संत पूर्ण, जनवन समान तयांसी. एकाचे करावे कल्याण, न भजे त्यांचे अकल्याण. देवांचे कर्तृत्व पूर्ण, संत समान सर्वांते. जैसा कायेचा विचार होतसे, तैसी तैसी छाया दिसे. आपण बैसता छाया बैसे, उठता उभी ती होय. जैशी काया तैसी छाया, त्याच प्रकारे देवांची क्रिया. तैसी नव्हे संतांची चर्या, समसमान सर्वांसी. वरकड जनान समान संत, ऐसे बोलताची मात. तो पावेल अधपात, दुष्टबुद्धी दुरात्मा. समुद्र आणि सौंदणी, तारांगण आणि वासरमणी. काचोटी आणि महामणी, मेरू मशक समनभे. थिल्लर आणि गोदावरी, राजा आणि दरिद्री. योगी आणि दुराचारी, कैसे समान होती पै. कस्तुरी आणि कोळसा, केसरी आणि म्हैसा. मनुष्य आणि महेशा, कैसी साम्यता होईल. सुपर्ण आणि वायस, पाषाण आणि परीस. बाभळ आणि सुरतरूस, समानत्व कदा नव्हेची. तैसे संत आणि इतर जन, जे लेखती समसमान. ते नरदेहासी येऊन, पशु जैसे मूढपै. असो ऐसा संतांचा महिमा, वर्णो न शकती शिवब्रह्मा. संत संगांच्या सुखाची सीमा, न करवेची कवणाते. ते संत महाराज सज्जन, ग्रंथारंभी तयांसी नमन. श्री वेदव्यास जगद्भूषण, सत्यवती सुतपै. ज्याची या मुखकमळापासून, चिद्रस द्रवला परिपूर्ण. त्या वाङ्मय अमृते करुण, त्रिजगजान झाले हो. की एक मुखाचा ब्रह्मदेव, की साक्षात द्विबाहू रमाधव. की भाललोचन शिव, स्वयमेव अवतरला. तो महाराज कृष्णद्वैपायन, अवतरला लोकहिता लागून. सदा निगम कमल विकासपूर्ण, व्यासचंडांशू देखता. जो वसिष्ठाचा पणतू होय, शक्तीचा पुत्र निःसंशय. त्या परशरसुताचे पाहे, महत्त्व कोणावर नवे. ऐसा तो शुकतात पूर्ण, सत्यवतींचे हृदयरत्न. त्या जगद्गुरूचे चरण, प्रेमभावे वंदिले. नमो तो वाल्मिका आता, जो शतकोटी ग्रंथ करता. जो नारद कृपेने तत्वता, श्रीरामकथा बोलिला. ज्याच्या गोत्री जन्मलो स्पष्ट,
नमो तो स्वामी श्री वसिष्ठ, ज्ञान ज्याचे अतिवरिष्ठ, शांतिक्षमेचा सगुरु जो, दर्भावरी जेणे पृथ्वी धरिली, रवी समान ज्याची शाटी मिरवली, कमंडलू ठेवणे भूमंडळी, कुंभोद्भवनेला साक्षी ते. ही कथा सांगावी समस्त, तरी विशेष वाढील ग्रंथ, ऐसा तो वसिष्ठ मुनी समर्थ, नसे अंत ज्ञाना ज्याच्या, जेणे उपदेशिला रघुनाथ, तो बृहद्वासिष्ठ श्रेष्ठ ग्रंथ, 36 सहस्र श्लोक निश्चित, वाल्मिक मुनी कृतपै, जो सूर्यवंशाचा आदिगुरु, जो ऋषींमाजी महामेरू, ज्याचे कुळी व्यासमुनीश्वरू, रमानाथची अवतरला, त्याच्या उदरी चिद्रत्न, जन्मला शुकगुण निधान, तेने भागवताचे श्रवण, परीक्षितासी जान करविले. नमो तो स्वामी शुक, जेणे जिंकिले अरिकामादिक, ज्याचे तपस्तेज अधिक, तमांतक दुसरा, शुकासता शुद्धवनी, छळू आली रंभेची भगिनी, ती निस्तेज होनी ते क्षणी, गेली लाजोनी स्वर्गाते, ज्याच्या मुखे श्री भागवत, प्रकटला दिव्य ग्रंथ, जेणे उद्धरिला अभिमन्यू सुत, भागवत धर्म सांगोनिया. बहुपुराणे बहुग्रंथ, त्यात मुकुटरत्न भागवत, जैसा सकळांत मुख्य वैकुंठनाथ, तैसाची ग्रंथ पूज्य हा. जैसा देवान माझे सहस्रनयन, की द्विजान माझे सुपर्ण, की तारांगणा माझे अत्रिनंदन, तैसे जाण भागवत. भोगयान माझे धरणीधर, की तपियांत श्रेष्ठ पिनाकधर, की नवग्रहान माझे दिनकर, श्रेष्ठ जैसा विराजे, की हरी माझे हनुमंत, की बोलक्यान माझे अंगिरासुत, की शास्त्रान माझे वेदांत, मुख्य जैसे मान्यपै, आश्रमात चतुर्थाश्रम पूर्ण, की क्षेत्रान माझी आनंदवन, की शस्त्रान माझी सुदर्शन, तैसे जाण भागवत. की वनचरान माझी हरिथोर, की धनुर्धरान माझे रघुवीर, की धातून माझे शातकुंभ सुंदर, तैसेची जाण भागवत. त्याही माझी दशम, केवळ हरिलीला उत्तम, बोलिला व्याससुत परम, हृदगत गुह्य जे का. दशम आणि हरिवंश, अनेक पुराणींच्या कथा विशेष, बोलिले कवी महापुरुष, श्रीकृष्ण लीलामृतपै. तितुकियांचा जो मतितार्थ, तो हा हरिविजय ग्रंथ, दुजा नाही विपरीतार्थ, सत्य सत्य त्रिवाचा, ऐका हो श्रोते सादर, संपलिया रामावतार, पृथ्वीवरी दैत्य थोर, मागुती सैरा माजले, कंसचाणूर मुष्टिक, अघबक केशी प्रलंबादिक, शिशुपाळ वक्रदंत, चैद्यनायक जरासंध माजला, जरासंधाच्या बंदिशाळे, 22 सहस्र राजे पडिले, भौमासुर माजला बळे, लोक पीडिले, 14 बाणासुर काळ यवन, करीती पृथ्वीचे कंदन, गायी आणि ब्राह्मण, टाकीती मारून दुरात्मे, कौरव दुष्ट माजले, राक्षस पुन्हा जन्मले, कलीचे स्वरूप सगळे, दुर्योधन जन्मला, कंस आणि काळयवन, मोडिती ब्राह्मणांची सदने, जो करी विष्णू भजन, त्यासी मारून टाकीती, न चाले अनुष्ठान तप, राहिले ऋषींचे ध्यान जप, वर्तू लागले थोर पाप, धरा कंप जाहला, गायीच्या स्वरूपे धरित्री, उभी ठाकली ब्रह्मयाच्या द्वारी, हाक फोडून आक्रोश करी, बुडाले बुडाले म्हणतसे, मजन सोसवे दैत्यभार, पाप वर्तले अपार, सकळ विष्णू भक्त द्विजवर, पीडिले फार दैत्यांनी, जैसी पृथ्वी आक्रंदता, जवळी आला जगतपिता, पृथ्वीस म्हणे तू आता, चिंता न करी येथोनी, जैसे पर्जन्यकाळी गंगेचे पूर, तैसे आले ऋषींचे भार, ब्रह्मयासी म्हणती विप्र, अनर्थ थोर मांडला. जैसे पर्जन्यकाळी गंगेचे पूर, तैसे आले ऋषींचे भार, ब्रह्मयासी म्हणती विप्र, अनर्थ थोर मांडला. एक म्हणती कंसे गांजिले, एक म्हणती काळयवनी पिडिले, एक म्हणती यज्ञ मोडिले, भौमासुरे चांडाळे, एक म्हणती कन्या धरोनी, गेला भौमासूर घेऊनी, स्त्रिया भ्रष्टविल्या दैत्यांनी, ऐसे पाप अवनी वर्तत, अवघ्या प्रजा येऊन, ब्रह्मया पुढे करीती रुदन, तो कोल्हाळ ऐकोन,
विस्मित जाहला परमेष्ठी, देवांसमवेत सहस्रनयन, तोही आला न लागता क्षण, वंदिले विष्णुपुत्राचे चरण, अतिप्रीती ते वेळी, ब्रह्मा म्हणे सहस्रनेत्रा, आता जावे क्षीरसागरा, गाऱ्हाणे सांगावे जगदुद्धारा, तरीच कार्य साधेल, आता देवऋषी प्रजानन, सांगा ते घेऊन चतुरानन, क्षीरसागरा जाऊन कैसे स्तवन करतील, कैसा क्षीरसागरींचा महिमा, कोणी रीती तेथे परमात्मा, शौनकादी विप्रोत्तमा, सूत सांगे कथा हिची, परीक्षितीसी सांगे व्यासनंदन, जन्मे जयासी सांगे वैशंपायन, तेच प्राकृत भाषेत पूर्ण, श्रीधर सांगे श्रुतया, ब्रह्मानंद रूप तुम्ही श्रुते, कथा ऐका सावध चित्ते, जे ऐकता समजते, कलिकिलमिषे भस्म होती, किती श्री हरिविजय ग्रंथ, संमत हरिवंश भागवत, चतुर संत श्रोते ऐकोत, प्रथमाध्याय गोड हा, अध्याय 1, श्रीकृष्णार्पणमस्तु. ओव्या 135.